केळफुलाचं आपण काय काय बनवू शकतो ते बघणार आहोत. पहिलं साफ कसं करायचं ते बघूया. त्याच्यानंतर मी तुम्हाला केळफुलाची भाजी सिंपल पद्धतीने, केळफुलाची भजी जेवढं काही दाखवता येईल मालवणात काय काय प्रकार बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिलं आपण फास्टमध्ये त्याला साफ करून घेऊया. याचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. काळे वाटाणे घालून, चणा डाळ घालून, चणे घालून सिंपल अशी भाजी वेगवेगळे वाटण घालून वगैरे बनवतात. आपण सिंपलवाली बघणार आहोत आणि जसजसं पुढे मला मिळेल तसं मी वेगळे वेगळे प्रकार दाखवण्याचे प्रयत्न करेन. आज आपण सिंपलवाली भाजी आणि भजी किंवा केळफुलाचे वडे बघूया. मस्त टेम्पटिंग. हे नंतर सोलते मी. पहिलं ह्याचं मी दाखवते तुम्हाला. ह्याच्यामध्ये काळा दांडावाला एक हे असतो, तो कडू असतो म्हणतात म्हणून काढून टाकला जातो आणि जून असतो. आणि हे एक असतं, हे जून असतं, हे शिजलं जात नाही किंवा दाताखाली आलं तर चांगलं नसतं, कडू असतं. मला नक्की माहीत नाही पण असं म्हणतात जुनी लोक आणि जुनी पद्धत आहे ते काढून टाकायचं. तर हे आणि हा दांडा हे काढून टाकायचं. परत एकदा दाखवते. हे बघा ट्रान्सपरंट असं एक हे असतं ते. आणि हा काळा हे असलेला दांडा, हे बघा वर काळा डोळा आहे तो दांडा. त्याला काय म्हणतात मला माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये टाका. आणि हा काढून टाकायचा. असे आता पहिले सगळे आपण साफ करून घेऊया. सगळे आता आपले हे बघा देठ आणि त्याच्या आतमधलं सगळं काढून झालं आहे आणि हे साफ करून झाले आहेत. हे आता चिरून घ्यायचे. चिरून पाण्यामध्ये ठेवायचे. याला डिंक असतो, चिरल्यानंतर काळे पडतात म्हणून पाण्यामध्ये ठेवायचे. आणि नंतर याला ना 5 मिनटं वाफ देऊन घेणार आहे आपण. वाफ देऊन आपण हे फ्रीजमध्ये आठवडाभर ठेवू शकतो. मग जेव्हा जेवढं पाहिजे तेवढं घेऊन त्याची आपण भाजी वडे भजी काय करता येईल ते आपण बघणार आहोत. काय काय आपल्याला दाखवता येईल ते मी दाखवणार आहे. हे आता जो पांढरा भाग असतो आतमधला तो काढणं आणि साफ करणं फार कठीण असतं आणि कोवळा असतो. हा भाजीसाठी घेतात. हा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि हे सगळं चिरून पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. खरं तर मालवणात हे रात्रभर चिरून पाण्यामध्ये ठेवतात आणि शिजवत नाही आणि सकाळी डायरेक्ट भाजी करतात. पण आपण शिजवून का घेतो आहे तर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 8 दिवस. आणि 8 दिवस नाही ठेवायचं आहे, 8 दिवस राहतं. फ्रीजमध्ये ठेवण्याचे वेगळे वेगळे प्रकार बघायचे आहेत म्हणून मी ह्याला एक 5 मिनटं वाफ देणार आहे. पाण्यात फक्त मी 1-2 तास त्याला भिजत ठेवणार आहे. आता चिरून घेऊया. ही चांगली 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे त्यामुळे बघा रंग काळा पडला नाही आहे. आणि आता हिला ना 3 ते 4 मिनटं वाफवून घ्यायचे. शिजवून किंवा वाफवून. मी कढई इथे ठेवली आहे. ज्या कढईमध्ये भाजी बनवणार आहे त्याच कढईमध्ये तिला मी वाफवून घेणार आहे. थोडं मीठ घालायचं आहे वाफवताना म्हणजे काळी पडणार नाही भाजी. बरेच जण ताकात भिजत ठेवतात आणि मग बनवतात, त्याने सुद्धा काळी पडत नाही. पण ॲक्च्युली मालवणामध्ये अशीच बनवतात. तर मालवणामध्ये रात्रभर जर ही भिजत ठेवले ना तर वाफवून पण घेत नाही, डायरेक्ट बनवतात. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ, बस थोडंसं मीठ घातलं. नंतर भाजी बनवताना आपल्याला पाहिजे तेवढं घालून घेऊ शकतो म्हणजे चवीनुसार. आणि आता याला झाकण मारून एक 3-4 मिनटं 5 मिनटं थोडं पाणी घालूया खाली लागू नये म्हणून. ऑलरेडी ह्याच्यामध्ये पाणी असतं बऱ्यापैकी केळफुलाच्या ह्याच्यामध्ये. तर अगदी नावाला थोडंसं शिवरूया शिजवण्यासाठी बस. आणि आता आपण झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं बस. एक साधारण 3 ते 4 मिनटं भाजी आपण शिजवून घेतली. परत ती थोडी शिजवणार आहोत त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही.
आणि हिला आता थोडी गार करूया आणि मग आपण भाजी सगळ्याची नाही बनवणार आहोत, तो अर्ध्याची भाजी बनवणार आहोत आणि अर्धा आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. भजी किंवा वडे आपल्याला काय त्याच्यामध्ये बघता येईल, वेगळी वेगळी रेसिपी ती बघणार आहोत, कारण ही खूप होणार भाजी, म्हणून त्याचं अजून काय रेसिपीज बनवता येतील त्या आपण म्हणजे ज्या मालवणामध्ये बनवल्या जाणार त्याच आपण बघणार आहोत. आणि आता मी गॅस बंद करते आणि नंतर आपण भाजीची प्रोसिजर करूया. आपल्याला जेवढी हवी तेवढी काढून घेतली आहे, बाकीची मी डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवली आहे. कांदा फोडणीसाठी, कोथिंबीर, ओले खोबरे, आलं लसूण क्रश करून, हिरवी मिरची हे तुम्ही तुमच्या मर्जीनुसार घेऊ शकता. साधारण 1 वाटी भाजी आहे. कांदा मी हा पूर्ण नाही, हा थोडा मला वेगळ्या बटाट्याच्या भाजीसाठी हवा आहे, तर 1 कांदा पकडा. कोथिंबीर, थोडंसं खोबरं अर्धी वाटीपेक्षा कमी, 7-8 लसूण पाकळ्या, आलं 1 इंच आणि हिरवी मिरची चवीसाठी बारीक चिरून घेतली आहे. आता आपण भाजी बनवूया. फोडणीला तेल, ऑइल. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये राई जिरं, जसं आपण सगळ्या भाजींना घालतो तसं तुमच्या आवडीनुसार. राई तडतडली की जिरे घालायचं. सिंपल भाजी आहे ही, ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे खूप प्रकार आहेत. आपल्याला जसे जमतील तसे बघत जाऊ. सध्या सिंपल झटपट होणारी मालवणातली केळफुलाची भाजी. राई तडतडली आहे, जिरे, हिरवी मिरची, आले, लसूण, कांदा तर छान परतून घेऊया लाल होईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये आपण मालवणी मसाला वापरणार आहोत. तुम्हाला तुमच्या घरी जो अवेलेबल असेल तो वापरा. हळद छोटा चमचा. आता हा मालवणी मसाला तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे साधारण अर्धा चमचा मी घेतला आहे. त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ, कारण ऑलरेडी भाजी शिजवताना टाकलं आहे. हे छान परतून घेऊया. थोडं तेल कमी वाटतंय, आपण थोडं तेल अजून साधारण 1 चमचा तेल, 1 चमचा बस. एकदम सुकी पण बरी नाही लागणार. आणि आता ह्याच्यात आपली भाजी, केळफुलाची वाफवलेली भाजी छान परतून त्याला आपण 1-2 मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया. बस 2 मिनिटं, जास्त. भाजी शिजलेली आहे त्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही. साधारण 2 मिनिटं. तर त्याच्यामध्ये आपण वरून ओले खोबरे, हे पण तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त किती हवं तसं घाला, पण त्याची एक छान चव येते. कोथिंबीर गार्निशिंग आणि हे चांगलं परतून घेऊया आता. आणि परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. गरमी आहे, ओले खोबरं थोडं शिजायला हवं, नाही तर भाजी खराब होते. ओले खोबरे बाहेर गरमीमध्ये लवकर खराब होते, खवट होतं, वास येतो त्याला, आणि म्हणून 1-2 मिनटं परत आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. ओलं खोबरं असल्यामुळे. ओलं खोबरं नाही वापरलं तर झाकण आपली भाजी रेडी आहे कोथिंबीर घातल्यावर, पण ओल्या खोबऱ्यानेच भाजीला मस्त अशी चव येते. आपली केळफुलाची भाजी रेडी आहे. चपाती, तांदळाची भाकरी आणि दाल राईस बरोबर पण खाऊ शकता. मस्त करून बघा. सिंपलवाली आहे.